स्वामी समर्थ। नमस्कार स्वामी भक्त स्वामी म्हणता मी तुम्हाला मदत करण्यासाठी येथे आलो आहे माझ्यावर विश्वास ठेवा की मी सर्व काही सर्वोच्च तुमच्यासाठीच करेल तुमच्या सभोवतालच्या सर्वांवर प्रेम आणि दयाळूपणा पसरवा आणि ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला त्यांना क्षमा करा जसे मी तुम्हाला या जगात प्रकाशाच्या दिव्याप्रमाणे क्षमा केली आहे त्यामुळे माझा आशीर्वाद कायम तुझ्यावर राहील जो माझा हा संदेश शेवटपर्यंत ऐके त्यालाच खरी अनुभूती येईल परमेश्वर म्हणतो की परमेश्वर म्हणतो मी माझ्या आत्म्याने तुला सर्व परीक्षा मोह आणि विविधेतूतून सांभाळे जेव्हा सर्व काही हरवले असे दिसते तेव्हा मी तुला सुधारेन माझ्या वचनांवर विश्वास ठेव मी तुला कधीही चुकवणार नाही मी तुला बलवान बनवेन तुला शांती आणि धैर्य देईन संकटाच्या वेळी मी तुला सांत्वन देईन आपल्या कर्मावर लक्ष ठेवा जेव्हा तुम्ही जीवनातील आव्हानांचा सामना करता तेव्हा मला तुमच्या मदतीस यायचे आहे तुमच्या कल्याणाची काळजी घेणारा तुमचा बाप मानून मला तुमच्यासोबत चालायचे आहे आणि आपल्यातील नातेसंबंधाची मला खात्री करायची आहे की सर्व काही तुमच्या जीवनात सर्वोत्तम होणार आहे तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू शकता मी तुम्हाला निराश करणार नाही मी तुम्हाला कधीच एकटे सोडणार नाही तुमचा या परमेश्वरी शक्तीवर विश्वास असल्यास परमेश्वर माझ्या आयुष्यात चमत्कार करणार आहेत टाईप करा स्वामी भक्त हो स्वामींना अतिशय प्रिय असा मंत्र ऐकल्याशिवाय राहू नका हा मंत्र अतिशय मंत्र आहे आपण हा मंत्र रोज म्हटल्याने स्वामी आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करता पैशांचे प्रश्न सुटतात खरंच अंतकरणापासून हा मंत्र ऐका आणि आपल्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा कदाचित त्यांना याची गरज असू शकते स्वामींच्या प्रत्येक मंत्रामध्ये दैवी शक्ती असते मंत्र म्हणण्या अगोदर कमेंटमध्ये माझी स्वामी माऊली लिहायला विसरू नका आणि या भक्तिमय चॅनलला सब्स्क्रैब् करो अक्कलकोटनिवासी ब्रह्माण्डमुखाय नमः ॐ श्री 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 अक्कलकोटनिवासी ब्रह्माण्डमुखाय नमः ओ श्री अक्कलकोट निवासी अक्कलकोटनिवासी मुखाय नमः ॐ श्री अक्कलकोट निवासी अक्कलकोटनिवासी मुखाय नमः ॐ श्री अक्कलकोट निवासी अक्कलकोटनिवासी मुखाय नमः श्री अक्कलकोटनिवासी ब्रह्माण्डमुखाय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी ब्रह्माण्डमुखाय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी ब्रह्माण्डमुखाय नमः ॐ श्री अक्कलकोट निवासी अक्कलकोटनिवासी मुखाय नमः ॐ श्री अक्कलकोट निवासी अक्कलकोटनिवासी मुखाय नमः ॐ श्री अक्कलकोट निवासी अक्कलकोटनिवासी मुखाय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी ब्रह्माण्डमुखाय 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 नमः ओ श्री अक्कलकोट निवासी अक्कलकोटनिवासी मुखाय नमः ॐ श्री अक्कलकोट निवासी अक्कलकोटनिवासी मुखाय नमः ॐ श्री अक्कलकोट निवासी अक्कलकोटनिवासी मुखाय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी ब्रह्माण्डमुखाय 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 नमः ओ ॐ श्री अक्कलकोटनिवासी ब्रह्माण्डमुखाय नमः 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 ॐ ॐ श्री अक्कलकोटनिवासी ब्रह्माण्डमुखाय नमः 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 ओ श्री अक्कलकोटनिवासी ब्रह्माण्डमुखाय नमः ॐ श्री अक्कलकोटनिवासी ब्रह्माण्डमुखाय नमः